कपड्यांच्या पॅटर्न मध्ये अनेक व्हरायटीज आहेत। त्यातल्या त्यात दोन पॅटर्न म्हणजे आवाज येणारं कोल्हापुरी चप्पल आणि आवाज न येणारं कोल्हापुरी चप्पल। असं म्हणलं जातं की ज्या चप्पलांमध्ये आवाज येतो त्यामध्ये विंचू नावाचं फळ असतं। काहींचं असं म्हणणं आहे की त्यात ते फळ नसतं तरी देखील आवाज येतो। आवाज येणाऱ्या चप्पलांमध्ये एक वेगळ्याच प्रकारचा भारदस्तपणा असतो आणि तो आवाज इतरांना आवडतो देखील, म्हणजेच काहींना आवडतो पण काहींना न आवाज येणाऱ्या चप्पला आवडतात। मग आवाज येणारं जे कोल्हापुरी चप्पल आहे त्याचा आवाज न येण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे ह्यासाठीचा इंटरेस्टिंग व्हिडिओ आज मी तुम्हाला खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे। नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय ती चाच जागर न्यूज। आपला प्रश्न छानच आहे। कोल्हापुरी चप्पलमध्ये वाजणारी आणि न वाजणारी असे दोन प्रकार मिळतात। वाजणाऱ्या चप्पलांमध्ये विंचू नावाचं फळ म्हणा किंवा अथवा बिया म्हणा घातलेल्या असतात, ज्या चालताना कर कर असा आवाज करतात। हा आवाज म्हणजे खूपच रुबाबदार वाटतो। पूर्वीच्या काळी राजे लोक, जमीनदार, पाटील मंडळी आणि मोठे मोठे बागायदार खास शौक बाळगायचे अशा ह्या चप्पलांचा। हेच ते विंचू। कोल्हापुरी चप्पल हे म्हशीच्या कातड्यापासून बनवले जाते। चप्पलचा सोल हा सुद्धा कातड्याच्या जाड अशा भागापासून कमवून बनवला जातो। हे जे कातडे असते ते आधी कमवायला लागते, त्यानंतर मग त्यापासून चप्पलच्या प्रकारानुसार वेगवेगळे भाग कापून त्याच्याशी निगडीत कारागीर वेगळे करून भाग जोडले जातात आणि मग ती कोल्हापुरी चप्पल होते। आता तुमच्या प्रश्नाबद्दल बोलायचं झालं तर कोल्हापुरी चप्पलसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्याची काळजी घ्यावी लागते। खूप नाही पण कोल्हापुरी चप्पलला वेळोवेळी तेल लावून त्यामध्ये सर्व तेल शोषले जाऊपर्यंत बुडवून ठेवावे लागते। जेव्हा जेव्हा चप्पल पाण्यामध्ये भिजून जाईल तेव्हा त्याला स्वच्छ पुसून साफ करून तेलाचा खुराक द्यावा लागतो। ही चप्पल तुमचा घाम शोषून घेऊन तुमच्या पायाला थंडगार असा फील देते। तसेच जर वेळोवेळी त्याला आर्द्रतेपासून दूर नाही ठेवले तर फंगस पकडतो आणि कडक होऊन ती आवाज करायला लागते आणि कधीकधी चावते देखील। चप्पलची काळजी घेण्याचे काही उपाय आहेत। चप्पलवरची धूळ स्वच्छ कापडाने पुसून काढावी। खोबरेल तेल अथवा गोडे तेल घेऊन कापसाच्या बोळाने त्याची मालिश करावी। तेल हे आर्द्रता आणि चप्पल यामध्ये ढालीचे काम करते आणि चप्पलला चमकदार बनवते। तसेच कातडे मऊ बनल्यामुळे चप्पल पायाला चावणार नाही। तेल लावून झाल्यावर चप्पलला वर्तमानपत्रामध्ये गुंडाळून घट्ट रबर बँड लावून ठेवावे। तुमच्या बाबतीत चप्पल ही आर्द्रता शोषून घेऊन राठ बनली आहे असं मला वाटतं। एकतर चप्पलला पाणी लागून ते मुरलं गेलं असणार, नाहीतर थंडीमुळे दवबिंदू पडून चप्पल भिजली असणार। पण काळजीचे काही कारण नाही। वर उल्लेख केलेला उपाय करून तुम्ही तुमची चप्पल पुन्हा नव्यासारखी चमकू शकता। सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज। शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील।